हॅलो स्टुडंट, सायन्स इम्पॉर्टंट क्वेश्चन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. तर आज आपण 10 सायन्सचा पहिला लेसन ग्रॅव्हिटेशन हा अभ्यासणार आहोत. तर आपण जास्त लेट न करता डायरेक्टली लेसनकडे जाऊया. तर तुमचा पहिला लेसन आहे जो आहे ग्रॅव्हिटेशन. पहिला लेसन असणार आहे तुमचा ग्रॅव्हिटेशन. त्याच्यामध्ये या सगळ्या कन्सेप्ट तुम्हाला दिलेल्या आहेत, ज्या की आहेत ग्रॅव्हिटेशन, केपलर्स लॉ, एक्सेलरेशन रूल. या सगळ्या कन्सेप्ट आपल्याला या लेसनमध्ये असणार आहेत. ओके, तर पहिला इथे 3 क्वेश्चन दिलेले आहेत कॅन यू रिकॉल मध्ये. त्याच्यामध्ये पहिला क्वेश्चन आहे तुमचा व्हॉट आर द इफेक्ट्स ऑफ अ फोर्स ऍक्टिंग ऑन अन ऑब्जेक्ट. एखाद्या ऑब्जेक्ट वरती फोर्स अप्लाय केला तर काय इफेक्ट दिसून येणार. आता समजा एखादा डस्टर आहे माझ्या हातामध्ये. ओके, हा डस्टर आहे माझ्या हातामध्ये. डस्टर आहे, त्या डस्टरला मी काय केलेलं आहे, या ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी इथे मूव्ह केलेलं आहे, हलवलेलं आहे. ओके, या ठिकाणाहून तो या ठिकाणी गेलेला आहे. डस्टर एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी गेला. कसा गेला असेल, ज्या वेळेला ह्याला मी फोर्स अप्लाय केला त्यावेळेला तो पुढे गेला. बरोबर आहे. म्हणजे एखाद्या ऑब्जेक्टला आपण फोर्स अप्लाय केला तर मग तो काय होणार, त्याची जागा बदलणार, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाणार. किंवा एखाद्या गोष्टीमध्ये आपण फोर्स अप्लाय केला तर ती गोष्ट थांबू पण शकते. कशी काय, ज्यावेळेला तुम्ही एखाद्या वेळेला सायकल चालवताय. ओके, आणि सायकल चालवताना तुम्ही ब्रेक दाबलाय, तर ब्रेक दाबताना तुम्ही फोर्स अप्लाय केलेला आहे, राईट. तर मग फोर्स जो तुम्ही अप्लाय केलेला आहे त्यावेळेला तुमची सायकल थांबलेली आहे, म्हणजेच तुम्ही ब्रेक दाबलेला आहात. म्हणजे एखादी वस्तू आहे जे फोर्स आपण एखादी वस्तू आपण थांबवू शकतो फोर्स अप्लाय केल्याने, किंवा एखाद्या वस्तूला आपण कार्यरत पुढे चालूही ठेवू शकतो, राईट. आता ह्याच्यामध्ये सेकंड क्वेश्चन आहे व्हॉट टाईप ऑफ फोर्सेस आर यू फॅमिलियर विथ. आता वेगवेगळ्या प्रकारचे फोर्स तर तुम्ही आधी बघितलेले आहे. तुम्हाला 6th स्टँडर्ड मध्ये एक लेसन होता फोर्स अँड टाइप्स ऑफ फोर्स. फोर्स अँड टाइप्स ऑफ फोर्स हा 6th स्टँडर्ड मध्ये एक लेसन होऊन गेला. त्यामुळे तुम्ही वेगवेगळे फोर्स बघितले. त्याच्यामध्ये कोणते कोणते होते, मस्क्युलर फोर्स होता, मेकॅनिकल फोर्स, ग्रॅव्हिटेशनल फोर्स, मॅग्नेटिक फोर्स, फ्रिक्शनल फोर्स अँड स्टॅटिक इलेक्ट्रिक फोर्स. तर हे फोर्स तुम्ही बघितलेले आहेत. हे या फोर्स बद्दल तुम्हाला माहितीच आहे. नेक्स्ट थर्ड क्वेश्चन आहे व्हॉट डू यू नो अबाउट द ग्रॅव्हिटेशनल फोर्स. आता तुम्ही हे 6th स्टँडर्ड मध्ये सगळे फोर्स बघितले, त्याच्यामध्ये ग्रॅव्हिटेशनल फोर्स पण होता. त्यामुळे तुम्हाला ग्रॅव्हिटेशनल फोर्स बद्दल माहिती थोडक्यात आहे. आता आपण डिटेल ग्रॅव्हिटेशन म्हणजे काय, ग्रॅव्हिटेशनल फोर्स म्हणजे काय, हे या लेसन मध्ये बघणार आहोत. ओके, now we have seen in the previous standard that the gravitational force is a universal force. ग्रॅव्हिटेशनल फोर्सलाच युनिव्हर्सल फोर्स असंही म्हटलं जातं. तर ही तुमची का आहे इम्पॉर्टंट अशी फिल इन द ब्लँक सुद्धा आहे, तर तुम्ही तिथे अंडरलाईन करू शकता. ग्रॅव्हिटेशनल फोर्सलाच युनिव्हर्सल फोर्स असंही म्हटलं जातं. अँड इट ऍक्ट्स नॉट ओनली बिटवीन 2 ऑब्जेक्ट ऑन द अर्थ बट ऑल्सो बिटवीन एनी 2 ऑब्जेक्ट इन द युनिव्हर्स. हे पृथ्वीवरच्या 2 ऑब्जेक्ट वरती हा आहे फोर्स, तो अप्लाय होत नाही. तर हा 2 ऑब्जेक्ट दुसरे कोणते युनिव्हर्स मधल्या कोणत्याही ऑब्जेक्ट वरती अप्लाय होतो. जसं की सन, मून यांच्यामध्ये सुद्धा एखाद्या प्रकारचा फोर्स असतो. तर ग्रॅव्हिटेशनल फोर्स युनिव्हर्स मध्ये जेवढे पण ऑब्जेक्ट आहेत त्याच्यावरती तो फोर्स अप्लाय होणार. आता हा कोणी डिस्कवर्ड केला, काय आहे ते आपण बघणार आहोत. तर आहे आपली कन्सेप्ट पहिलीच ग्रॅव्हिटेशन. ओके, as we have learned, the phenomena of gravitation was discovered by Sir Isaac Newton. कोणी डिस्कवर्ड केलेला आहे ग्रॅव्हिटेशनल, सर आयझॅक न्यूटन यांनी डिस्कवर्ड केलेला आहे. ओके, ओ सॉरी हा. As the story goes, he discovered the force by seeing an apple from a ट्री ऑन द ग्राउंड. आता ह्या पिक्चर मध्ये, ह्या डायग्राम मध्ये तुम्ही बघू शकता, इथे हे सर आयझॅक न्यूटन बसलेले आहेत आणि तो ऍपल इथे असा खाली पडलेला आहे, राईट. हा ऍपल इथून असा खाली पडला. आता त्यांच्या डोक्यामध्ये बरेच असे विचार आले की हा ऍपल नक्की खालीच का पडला, इकडे का नाही गेला, व्हर्टिकली हॉरिझॉन्टली वरती अपवर्ड साईडलाच का नाही गेला, डाव्या साईडला उजव्या साईडलाच का नाही पडला, तो खालीच का पडला. असे बरेच प्रश्न त्यांच्या डोक्यामध्ये भिणभिणू लागले. आणि त्यातूनच त्यांनी कसला शोध लावला, ग्रॅव्हिटेशन या कन्सेप्टचा शोध लावलेला आहे. ओके,
He wondered why all apples fall vertically downward or not an angle to the vertical. Vertically का पडत नाही, कुठल्या एखाद्या अँगल मध्ये का पडत नाही, असे बरेच सारे प्रश्न त्यांच्या डोक्यात यायला लागले. After much thought, he came to the conclusion that the earth must be attracting the apple towards itself, and this attractive force must be directed toward the center of the earth, जे की तुम्ही ह्या डायग्राम मध्ये बघू शकता. नंतर त्यांना समजलं की अर्थ मध्ये काहीतरी फोर्स आहे, कुठला तरी अट्रॅक्शन आहे, की त्या अट्रॅक्शन मुळे ऍपलला ती स्वतःकडे खेचून घेतलंय तिने आणि ऍपल तिच्याकडे पडलेला आहे, असा विचार त्यांच्या डोक्यामध्ये आला. ओके. The direction from the apple on the tree to the center of earth is a vertical direction at the position of apple, and thus the apple falls vertically downward. आता हा जो वरून खाली पडलेला आहे म्हणजे कसा असणार आहे, त्याचा ग्रॅव्हिटेशनल फोर्स या अर्थ वरती ऑफ कोर्स असणार आहे, त्यामुळे वरूनच कुठलीही गोष्ट खाली पडते. आपण चेंडू जरी वर फेकला तरी तो त्याच दिशेने खाली येणार की वरच्या वर राहतो, नाही, राईट. सो ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे, त्यामुळे सगळ्या वस्तू खाली पडतात. ओके. त्याचा शोध कोणी लावलेला आहे, सर आयझॅक न्यूटन यांनी लावलेला आहे. तर ह्या फिगर 1.1 मध्ये apple tree on the earth, the force on an apple on the tree is towards the center of the earth, that is along the perpendicular from the position of the apple to the surface of the earth. कसा आहे, हा परपेंडिक्युलर आहे, राईट. हा झाड आहे आणि हा अर्थचा सरफेस आहे, तर हे काय आहे, हा परपेंडिक्युलर आहे, राईट. तुम्ही हे असं बघू शकता, परपेंडिक्युलर पोझिशनला आहे. द फिगर ऑल्सो शोज द ग्रॅव्हिटेशनल फोर्स बिटवीन द अर्थ अँड द मून. फिगर काय दाखवते अजून त्याच्यामध्ये, ग्रॅव्हिटेशनल फोर्स दाखवते. कोणामध्ये आहे, मून, आणि हा काय आहे, अर्थ, राईट. या दोघांमध्ये ग्रॅव्हिटेशनल फोर्स, जसं की आपण इथे बघितलेला आहे, हा युनिव्हर्सल फोर्स आहे. तो फक्त between two objects on the earth, but also between any two objects in the universe, that is moon and earth. मून आणि अर्थ आहेत, हे काय आहेत, युनिव्हर्सल आहेत. युनिव्हर्सचे टू ऑब्जेक्ट्स आहेत, त्यांच्यामध्ये पण हा ग्रॅव्हिटेशन फोर्स दिसून येतोय. हे इथे या डायग्राम मध्ये तुम्हाला समजूनच येत आहे. द डिस्टन्सेस इन द फिगर आर नॉट अकॉर्डिंग टू स्केल. शिवाय हे डिस्टन्स आहे ते स्केलनुसार नाही. तर न्यूटन थॉट दॅट इफ द फोर्स ऑफ ग्रॅव्हिटेशन ऍक्ट्स ऑन ऍपल ऑन द ट्री at different heights from the surface of the earth, can it also act an object at even greater height, much farther away from the earth, like for example the moon? Can it act on even further object like the other planet and the sun? आता हा जो ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे, जो पृथ्वीवरती आहे, त्याच्या डोक्यामध्ये हा विचार आलाय की सेम ग्रॅव्हिटेशनल फोर्स बाकीचे जे प्लॅनेट आहेत त्यांच्यावर पण असू शकतो का, असा विचार त्याच्या मनामध्ये आला. तर त्याचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये करा. जो ग्रॅव्हिटेशनल फोर्स पृथ्वीमध्ये आहे तो बाकीच्या प्लॅनेटमध्ये पण असू शकतो का, आणि असेल तर कोणत्या प्लॅनेटवरती आहे, तर तेही मला कमेंटमध्ये करा. ओके. नाऊ आपला नेक्स्ट पॉइंट आहे फोर्स अँड मोशन. नेक्स्ट पॉइंट आहे आपला फोर्स अँड मोशन. ओके. आता फोर्स तर आपण बघितलेला आहे, आणि मोशन म्हणजेच काय, एखादी वस्तू, आता एखादी गाडी आहे, ओके, एखादी गाडी आहे तर ती चालते, उभी आहे समजा, ओके, ड्रायव्हरने स्टार्ट केले गाडीला आणि ती चालायला लागली, म्हणजे ती काय झाली, मोशन मध्ये आहे, राईट. म्हणजे त्याला काय म्हणणार आपण, मोशन. So we have seen that a force is necessary to change the speed as well as direction for the motion of object. तर ज्या वेळेला ती मोशन मध्ये असेल, ज्या वेळेला आपण फोर्स देऊ त्यावेळेलाच ती मोशन मध्ये जाणार. जसं की डस्टर, त्याला आपण फोर्स दिला, ढकलला पुढे, तर तो पुढे जाणार, मोशन मध्ये आला, right? So that is the relation between force and motion. Now what are Newton's law of motion? ते आपण बघणार आहोत. न्यूटनचे लॉ काय आहेत मोशनचे. नेक्स्ट, इंट्रोडक्शन ऑफ सायंटिस्ट. कोण होते सायंटिस्ट ज्यांनी न्यूटनचा ग्रॅव्हिटेशन फोर्सचा शोध लावला? सर आयझॅक न्यूटन, जे होते 1642 मध्ये त्यांचा जन्म झाला आणि 1727 मध्ये ते डेथ झाले. वॉज वन ऑफ द ग्रेटेस्ट सायंटिस्ट ऑफ रिसेंट टाइम. ही वॉज बॉर्न इन इंग्लंड. इंग्लंडमध्ये जन्म झाला. ही गेव हिज लॉ ऑफ मोशन, इक्वेशन्स ऑफ मोशन अँड थेअरी ऑफ ग्रॅव्हिटी इन हिज बुक प्रिन्सिपिया.
Before this book was written, Kepler had given 3 laws describing planetary motion. या लेसन मध्ये पुढे ते 3 laws पण दिलेले आहेत. However, the reason why planets move in the way described by Kepler's law was not known. Newton with his theory of gravity mathematically derived Kepler's law. त्यांनी काय केपलर्स लॉ आहे ते मॅथमॅटिकली डिराईव्ह केलेले आहेत, ते आपण पुढे बघणारच आहोत. तर ही इंट्रोडक्शन आहे सायंटिस्टचं, ते रीड करा व्यवस्थित. शिवाय त्यांनी इन्व्हेंट केलेली एक नवीन ब्रँच मॅथमॅटिक्सची, आणि शिवाय त्यांना this is called calculus and has wide ranging application in physics and mathematics also, and he was the first scientist to construct a reflecting telescope also. तर हे आहे इंट्रोडक्शन सर आयझॅक न्यूटन. आता नेक्स्ट पॉइंट आपण बघणार आहोत, सर्क्युलर मोशन अँड द सेंट्रिपेटल फोर्स. हा आपण बघणार आहोत. आता सर्क्युलर मोशन आणि सेंट्रिपेटल फोर्स या दोन्ही ज्या कन्सेप्ट आहेत त्या ऑलमोस्ट सेम आहेत. त्या फिगर मध्ये तुम्ही बघू शकता. ओके, काय अ स्टोन टाईड टू अ स्ट्रिंग मूव्हिंग अलॉंग अ सर्क्युलर पाथ अँड इट्स वेलॉसिटी इन टँजेन्शियल डिरेक्शन. दिस इज द टँजेन्शियल डिरेक्शन. ही टँजेन्शियल आहे या सर्कलला. ओके, तर सेंट्रिपेटल फोर्स म्हणजे काय? सेंट्रिपेटल फोर्सची डेफिनेशन इथे दिलेली आहे, की तुम्ही इथे बघू शकता. A force acts on any object moving along a circle and it is directed toward the center of the circle. This is called the centripetal force. Centripetal means center seeking. ओके, आता ह्याच्यामध्ये काय समजलं तुम्हाला? सेंट्रिपेटल फोर्स त्यामध्ये काय समजलं? ती मुलगी आहे, तिने एक स्ट्रिंग घेतलेली आहे, तिला दगड बांधलेला आहे, ती गोल गोल फिरवते. तो ऑफकोर्स तो दगड आहे तो सेंटरच्या अपोजिट डिरेक्शनलाच असं गोल गोल फिरणार, राईट? बरोबर आहे ना? ज्या साईडला त्या डिरेक्शनला फिरवते त्या डिरेक्शनला फिरणार, पण तो सर्कल मध्ये फिरतोय, राईट? अ फोर्स ऍक्ट्स ऑन एनी ऑब्जेक्ट म्हणजेच फोर्स कोणावर अप्लाय केलेला आहे? ह्या दगडावरती केलेला आहे. मुव्हिंग अलॉंग अ सर्कल, तो कसा फिरतोय? मुव्हिंग अलॉंग अ सर्कल and it's directed toward the center of the circle and it's directed toward the center of the circle. हा सर्कलचा सेंटर आहे, त्याच्या टुवर्ड साईडला तो गोल दिशेने फिरतोय and that is called centripetal force. आणि सेंट्रीपेटल म्हणजेच काय? सेंटर सिकिंग. सेंटरला सिकिंग करून तो गोल डिरेक्शनने फिरतोय. ओके, that is the object tries to go toward the center of the circle because of this फोर्स, म्हणून त्याला सेंट्रिपेटल फोर्स असं म्हटलेलं आहे. आता कुठल्या मोशन मध्ये फिरतोय? सर्क्युलर मोशन. सर्क्युलर मोशन आणि सेंट्रिपेटल फोर्स कन्सेप्ट समजली? ओके, आता त्याचप्रमाणे द मून विच इज द नॅचरल सॅटेलाइट ऑफ द अर्थ. मून काय आहे? नॅचरल सॅटेलाइट ऑफ द अर्थ. हु इज द नॅचरल सॅटेलाइट ऑफ द अर्थ? मून इज द नॅचरल सॅटेलाइट ऑफ द अर्थ. सो दिस इज ऑल्सो important line. The moon which is the natural satellite of the earth goes round in a definite orbit. बरोबर, तो डेफिनेट ऑर्बिट मध्ये तो फिरतो पृथ्वी भोवती. ओके, द डायरेक्शन ऑफ मोशन ऑफ द मून as well as its speed constantly changes during this motion. Do you think some force is constantly acting on the moon? तुम्हाला वाटते का त्या मून आणि पृथ्वीमध्ये अर्थ मध्ये कोणत्या प्रकारचा फोर्स आहे असं वाटतंय का तुम्हाला? What must be the direction of this force? काय असेल त्याचं डिरेक्शन? काय असेल? What will its motion have been? Such force acting on it. आता ह्या सगळ्या आता जे सोलर सिस्टम आहे त्याच्यामध्ये सगळे सन भोवती सगळे प्लॅनेट्स रिव्हॉल्व करत असतात, राईट? रेव्होल्युशन त्यांचं होत असतं. तर ते रेव्होल्युशन होत असताना तुम्हाला काय वाटते, त्यांच्यामध्ये एखाद्या प्रकारचा फोर्स असेल का? तर ते मला कमेंट मध्ये सांगायचं. आणि फोर्स नसेल तर ते फिरू शकतात का बरोबर त्या मोशन मध्ये, बरोबर त्या सर्कल, बरोबर त्या ऑर्बिट मध्ये त्यांच्या ते रिव्हॉल्व करू शकतात का? हे कमेंट मध्ये तुम्ही मला सांगायचं. ओके, आता example and question. It is clear
For the moon to go around the earth, there must be a force which is exerted on the moon. On this force must be exerted by the earth, which attracts toward the moon toward itself. Similarly, the sun must be attracting the planet, including the earth, toward itself. म्हणजे त्यांच्यामध्ये एखाद्या प्रकारचा फोर्स आहे, त्यामुळे ते बरोबर त्यांच्या ऑर्बिटमध्ये फिरत आहेत. जर फोर्स नसेल तर मग ते फिरू शकतात का त्यांच्या ऑर्बिटमध्ये? ऑफकोर्स नाही. आता हा दगड आहे, त्याला तुम्ही फोर्स अप्लाय करताय, गोल गोल दिशेने फिरवताय, तेव्हा तो गोल फिरतोय. तुम्ही गोल न फिरवता असंच वाकडं तिकडं कसंही फिरवले तर त्याला काही आहे का? नाही, त्याला दिशाच नाहीये, तो कसाही उलटा सुलटा फिरणार. राईट. तर तुम्हाला सर्क्युलर मोशन अँड सेंट्रिपेटल फोर्स ही कन्सेप्ट क्लिअर झाली? ओके, पुढे जाऊया. नेक्स्ट आहे जे आपण बघितले केप्लर्स लॉ, ते आता आपण बघणार आहोत. ते कोणी? प्लॅनेटरी मोशनचे केप्लर्स लॉ कोणी डिस्कवर्ड केलेले आहेत? सर आयझॅक न्यूटन यांनीच केलेले आहेत. कसे? मॅथमॅटिकली. ओके, तर ते बघणार आहोत आपण. तर फर्स्ट आहे केप्लर्स फर्स्ट लॉ. आता इथे बघा, तुम्हाला इक्लिप्स दिलेला आहे, इलिप्स ओके दिलेला, सॉरी इलिप्स दिलेला आहे. इज द कर्व ऑब्टेन्ड व्हेन अ कोन इज कट बाय एन इन्क्लाइन्ड अँगल. तर हा कोन आहे, त्याला असं कट केलेला आहे आणि हा इलिप्स तयार झालेला आहे. The sum of the distances of two focal points from every points of the curve is constant. त्यांच्यातलं हे आहे, डिस्टन्स आहे, ते काय आहे? कॉन्स्टंट आहे. ओके. F1 and F2 are two focal point. ते कोणते फोकल पॉइंट आहेत? F1 आणि F2. Of the ellipse shown in the figure. If A, B, C are 3 point आणि त्याच्यावरती A, B आणि C हे ellipse वरती 3 point आहेत, तर त्याचा फॉर्म्युला काय तयार होतो? AF1 plus AF2 is equal to BF1 plus BF2 is equal to CF1 plus CF2 असा हा फॉर्म्युला तयार होतोय. ओके. आता केपलरचा फर्स्ट लॉ कशाशी रिलेटेड आहे? इलिप्स त्याबरोबरच रिलेटेड आहे, तर तो आपण बघणार आहोत. फर्स्ट लॉ काय? फर्स्ट लॉ, द ऑर्बिट ऑफ अ प्लॅनेट इज अन इलिप्स विथ द सन ॲट वन ऑफ द फोकाय. द ऑर्बिट ऑफ अ प्लॅनेट इज अन इलिप्स. ऑर्बिट आहे प्लॅनेटचा, हा प्लॅनेट फिरतोय, तो ऑर्बिट कसा आहे? इलिप्स शेप मध्ये आहे. विथ द सन ॲट अ वन ॲट ऑफ द फोकाय. एक साइडला सन आहे आणि इथून हा प्लॅनेट फिरत आहे. राईट. ओके, तर मग ह्याच्यामध्ये काय आहे? हा ऑर्बिट आहे, तो कसा आहे? इलिप्स आहे, आणि हा सन आहे, त्याच्या भोवती हा प्लॅनेट फिरत आहे. राईट. 1.4 ही फिगर काय दाखवत आहे? द इलेप्टिकल ऑर्बिट ऑफ अ प्लॅनेट रिव्हॉल्विंग अराउंड द सन. हे तुम्हाला दिसतंय. द पोझिशन ऑफ द सन इज इंडिकेटेड बाय एस, हे दाखवत आहे. हा फर्स्ट लॉ आहे. काय आहे? द ऑर्बिट ऑफ अ प्लॅनेट इज अन इलिप्स. कधी इलिप्स असणार? सन हा एक साइडला आहे, त्याच्या भोवती हा प्लॅनेट फिरतोय. हा केपलरचा फर्स्ट लॉ. केपलर सेकंड लॉ मध्ये काय आहे? द लाईन जॉईनिंग द प्लॅनेट अँड द सन स्वीप्स इक्वल एरियाज इन इक्वल इंटरवल्स. आता ह्याच्यामध्ये बघा, इथे लिहिलेले आहे AB आणि CD. ओके. आर डिस्टन्सेस कवर्ड बाय द प्लॅनेट इन इक्वल टाइम. आता AB आणि CD चा हा डिस्टन्स त्यांनी प्लॅनेटने कव्हर केलाय इक्वल टाइम मध्ये, सेम टाइम मध्ये हा कव्हर केलेला आहे. हाफ टाइम आणि हा टाइम, फर्स्ट आणि सेकंडचा टाइम. दॅट इज आफ्टर इक्वल इंटरवल ऑफ टाइम द पोझिशन ऑफ द प्लॅनेट स्टार्टिंग फ्रॉम A अँड C. नंतर परत तो कुठून सुरुवात करणार? परत A पासून आणि C पासून परत सुरुवात करणार. म्हणजे हा इक्वल टाइम मध्ये इंटरवल त्यांनी जेव्हा ट्रॅव्हल केलाय, तेव्हा परत मग ती सुरुवात कुठून करणार? A पॉइंट पासून आणि C पॉइंट पासून सुरुवात करणार. अँड बाय B टू D, मग कुठे? B पर्यंत आणि D पर्यंत. द स्ट्रेट लाईन AS अँड CS, ही AS आणि CS आहे. स्वीप इक्वल एरिया इन इक्वल इंटरवल ऑफ टाइम. आणि आपण काय करतोय? इक्वल एरिया इक्वल टाइम मध्ये कव्हर केलेला आहे. दॅट इज एरिया ASB. हा एरिया आहे, तो पण काय केला? इक्वल टाइम मध्ये केलेला आहे. अँड CSD एरिया, कुठला? CSD. ओके.
म्हणजेच काय, द लाईन जॉईनिंग द प्लॅनेट, ह्या ज्या लाईन जॉईन केल्यात ABCD, द लाईन जॉईनिंग द प्लॅनेट अँड द सन स्वीप इक्वल एरियाज इन इक्वल इंटरवल्स ऑफ टाइम. ओके, नाऊ द केपलर थर्ड लॉ. आता R is the average distance of the planet from the sun and T is its period of revolution. ओके, R हा काय आहे, ॲव्हरेज डिस्टन्स आहे प्लॅनेटचा फ्रॉम द सन, आणि T हा काय आहे, पिरियड आहे रेव्होल्युशनचा. म्हणून T स्क्वेअर is directly proportional to R cube, that is T square upon R cube is equal to constant K. The square of its period, that is T, of revolution around the sun is directly proportional to, this is the sign of directly proportional to the cube of the mean distance of a travel of a planet around the sun, that is R cube. Cube of the mean distance, आणि mean distance आहे तुमचा R, त्याचा क्यूब. मग तोच काय येणार, टी स्क्वेअर अपॉन आर क्यूब इज इक्वल टू कॉन्स्टंट के. आणि हा के काय आहे, केपलर obtained this law simply from the study of position of a planet obtaining by regular observation. He had no explanation why planet obey this law. We will see below. These laws help Newton in the formulation of his theory of gravitation. आता ह्या तीन फॉर्म्युलाचा, हे तीन जे लॉ आहेत त्याचा उपयोग त्याला कुठे झालेला आहे, ग्रॅव्हिटेशनची जी थेरी आहे त्याचं फॉर्म्युलेशन करण्यासाठी झालेलं आहे. बाकी याचं असं काही एक्सप्लेनेशन नाही, पण हे तीन क्वेश्चन आहेत ते इम्पॉर्टंट आहेत. नेक्स्ट